कारवार न्यूज तुमगेले स्वागत आसा। श्रीकृष्ण जन्माष्टमी प्रयुक्त कारवार तालुक्याच्या अस्नोटी हांगा श्रीकृष्ण मंडळ वतीन विशेष धार्मिक कार्यक्रम सोमाराक जाले। श्रीकृष्ण मंडळ अस्नोटी हेमी दर वर्ष श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवस विशेष धार्मिक कार्यक्रम करत येयलात। सोमवाराक श्रीकृष्ण जन्माष्टमी प्रयुक्त पंचामृत अभिषेक, महाआरती, भजन तसेच नंतर दही अंडी आणि इतर धार्मिक कार्यक्रम झाले। या कार्यक्रमात ग्रामस्थ तसेच श्रीकृष्ण मंडळाचे सर्व सदस्य हजर राहून श्रीकृष्ण देवाली भक्ती प्रदर्शन केले। निर्विघ्नपणे पार पडते सगळ्या सुख शांती आयुष्य प्राप्त होते। जे कामना करते काल अष्टमी दिवसात सत्यम वचमे अवत्तम अवक्तारम अवशोतारम अवधातारम अवधातारम अवानौचम अपश्चाताद अवरस्ताद अवुत्तराताद अवदक्षिणाताद अवचोर्ध्वाताद अवधराताद सर्वतोमां पाहि पाहि समन्ताद त्वं वाग्मयस्त्वं चिन्मयः त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दादिते योगे त्वं क्षेत्रयात्मकः त्वं योगिनो ध्यायन्ति योनियं तं ब्रह्मा तं विष्णु तं रुद्र तं इन्द्र तं अग्नि तं वायु तं सूर्य तं चन्द्रमा अर्धे ब्रह्म तारेण रुद्रम् एतत्त्वम्। सतत पाऊस पडत आशिल्ल्याने घराची वणत कोसळून वृद्ध महिलाचेर पडली। ही घटना होन्नावर तालुक्यात घडली। होन्नावर तालुक्याच्या आरोळी मुगवा हांगा पावसाच्या उदकान घराची वणत कोसळली। घरात आशिल्ली वृद्ध महिला सुलभा व्यंकटेश बळेगार वणतीच्या मातयेपंदात उरली। वणत कोसळिल्ले पळयले स्थानिकान अग्निशामक दळाक माहिती दिली। नंतर अग्निशामक दळाचे कर्मचारी येवन वणतीच्या मातयेपंदात आशिल्ल्या वृद्ध महिलाक रक्षण केले। बैतकोल बंदरा लागी अपरिचित मृतदेह मेळ्ळे। बैतकोल ब्रेकवॉटर वाला लागी आयताराक सकाळी पुरुष आले मृतदेह पत्तो लागले।
जाल्यार हे मृतदेह कोणाले हे पत्ते लागले ना. अग्निशामक दळाच्या कर्मचारीन मृतदेह वयर काडून जिल्हा सरकारी आस्पत्रेच्या शवागारात दवरला. उदका बॉटल घेवन वयचे एक वाहन पलटी जाल्ली घटना कुमटा मिरजान राष्ट्रीय महामार्गाचेर घडली. सोमार सकाळी गोकर्णच्यान उदका बॉटल बंद सुटिल्लें एक वाहन कुमटा शहराच्या काही दुकानात उदका बॉटल दिवन परत येतना मिरजान लागीं चालकाले नियंत्रण चुकून पलटी पडली. ह्या वाहनात चालक आनी 2 लोक कामगार आशिल्ले. हेमी मात्र जखमी जालात. जितलत न्यूज मुखाल्लो सगळे पळयते कारवा न्यूज कोंकणी. देव बळ करूं. कारवा न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.